एडिटिंग हा 2 बोटांचा खेळ आहे, पण तो कोणाला पण नाही जमतो शे. जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या आजच्या बोनस व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आजचा आपला जो व्हिडिओ झालेला आहे भावांनो, बोनसमध्ये असणार आहे भावांनो. कारण की तुम्हाला माहीतच आहे माझ्या व्हिडिओची टायमिंग काय आहे. मी रोज सकाळी 10:30 वाजता व्हिडिओ पोस्ट करत असतो. बस आज मी थोडासा थोडी फ्री असल्यामुळे हा व्हिडिओ बनवला आणि रेकॉर्ड पण करून टाकलेला आहे भावांनो. तर त्याचकरिता मी हा व्हिडिओ सध्याच पोस्ट करून देत आहे भावांनो. उद्या तुम्हाला परत 10:30 वाजता आपला व्हिडिओ भेटून जाईल. तर या व्हिडिओला बनवायचं फक्त एवढंच कारण भावांनो की बरेच मुलांना आपल्या एडिटरसाठी व्हिडिओ बनवायचा होता भावांनो. कारण की एडिटिंग तुम्हाला माहीतच आहे भावांनो, इतके काही सोपी स्टेप नाही आहे. ते बरेच मुलांना नाही जमत आणि ज्यांना जमतं त्यांनाच जमतं. तर त्याचकरिता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे भावांनो. या व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला भेटून जातील ड्राईव्हच्या थ्रू. आणि या व्हिडिओचे मटेरियल जर तुम्हाला हवे असतील तर टेलिग्रामवर पण मिळून जाईल भावांनो. फक्त उद्या आपला 10:30 वाजताच्या व्हिडिओच्या आधी मी लवकरच ते वाले मटेरियल म्हणजे या व्हिडिओत वापरलेले मटेरियल तिथं प्रोव्हाइड करून देईल. तर आपण यावाल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. जराही वेळ न घालवता सिम्पली याच्यात जे मी तुम्हाला बीटमार्क दिलेला आहे भावांनो, तो तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. बीटमार्क ऑफ द 17 मार्च बाय योग एडिट्स. तर हा वाला आपल्याला बीटमार्क इथून ओपन करायचा आहे भावांनो. याच्यात मी सर्व प्रकारचे बीट लावून दिलेले आहेत तुम्हाला. आता आपल्याला सिम्पली याच्यात एक प्लसवाला बटन दिसत असेल, तो वाला प्लसवाला बटन दाबून इथून सिम्पली एक आपल्याला PNG यूज करून घ्यायची आहे भावांनो. तर त्यावाला PNGची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ही PNG आपल्याला सर्वात आधी पहिल्यावाल्या बीटपर्यंत घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला स्वतःचे फोटो इथं यूज करायचे आहे. मी शुभम पाटीलचे यूज केलेले आहेत भावांनो. तुम्हाला इथं स्वतःचे फोटो यूज करायचे आहेत. स्वतःचे यूज करायचे असेल तर स्वतःचे पण करू शकता भावांनो. आणि आपल्या भावाचे फोटो यूज करायचे असेल तर तुम्ही भावाचे पण फोटो यूज करू शकता. तर मी इथून सर्व फोटो यूज करून घेतो भावांनो. आपल्याला हे वाले फोटो फक्त बीटवर यूज करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. पण भावांनो तुम्ही स्वतःचेच फोटो यूज करा, कारण की एडिटर तुम्ही स्वतःलाच म्हणत असाल आणि ते आपण स्वतःचेच फोटो यूज करणं इथं फारसं म्हणजे काय म्हणतात चांगली गोष्ट राहील भावांनो म्हणजे. तर मी इथून सर्व फोटो यूज करून घेतो. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटो इथून यूज करून घ्यायचे आहे. तर हे फोटो यूज झाल्यानंतर भावांनो आपल्याला सिम्पली आपण सर्व फोटो बीटवर लावलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला पहिल्यावाला बीटवर यायचं आहे. पहिल्यावाला बीटवर आल्यानंतर भावांनो आपल्याला जो हावाला प्लसवाला बटन दिसत आहे, प्लसवाला बटन दिसल्यानंतर भावांनो इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन एक इथून आपल्याला ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करून घ्यायचा आहे. ब्लॅक स्क्रीन फोटोची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर हा वाला फोटो आपण इथून एक यूज करणार आहे भावांनो. याला फोटोला अशा प्रकारे आपल्याला सेट करायचं आहे पूर्ण स्क्रीनला. आणि अशा प्रकारे याला आपल्याला पूर्ण आपल्या जिथपर्यंत फोटो यूज झालेला आहे तिथपर्यंत यावाल्या फोटोला आपण अशा प्रकारे उडून घेऊ. त्याच्यानंतर परत आपल्याला पहिल्यावाला बीटवर यायचं आहे आणि इथून एडिटर नावाची जी ही वाली PNG आहे भावांनो, ही अशा प्रकारे त्या खाली सेट करून घ्यायची आहे. आता यावाल्या PNGला सुद्धा आपल्याला जिथपर्यंत फोटो आपण यूज केलेला आहे तिथपर्यंत यावाल्या फोटोला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर भावांनो एक आपल्याला ओव्हरले इफेक्ट मी जे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे ते ओव्हरले इफेक्ट आपल्याला सिम्पली इथून यूज करून घ्यायचा. तर आपल्याला ओव्हरले इफेक्ट यूज करायचा आहे भावांनो हावाला. तर हावाला ओव्हरले आपण इफेक्ट इथून यूज करत आहे. यावाल्या ओव्हरले इफेक्टमध्ये भावांनो आपल्याला मूव आणि जो हा ट्रान्सफॉर्म नावाचा जो ऑप्शन आहे भावांनो त्याच्यातून हा सेकंड नंबरचा ऑप्शनला आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आणि याला अशा प्रकारे इथून 90 डिग्रीपर्यंत घेऊन जायचं आहे. वरती पुन्हा अशा प्रकारे याला 90 डिग्रीपर्यंत घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला याला अशा प्रकारे सोडून सिम्पली जो हा फिल स्क्रीनवाला बटन दिसत आहे भावांनो, हा वाला जो 3 डॉटेड बटन दिसत आहे याच्यावर आपल्याला सिम्पली फ्लिप वर्टिकली करून घ्यायचं आहे. फ्लिप वर्टिकली झाल्यानंतर याला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर आता तुम्ही बघू शकता की तो बरोबर स्क्रीनमध्ये ॲडजस्ट झालेला आहे. आता आपल्याला सिम्पली याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन लायटनमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर तो बरोबर आपल्या पूर्ण स्क्रीनला सेट होऊन जाईल. आता हे गेलं झाल्यानंतर भावांनो आपल्याला सिम्पली जे एक शेकवाली जे प्रेसेट लिंक दिलेलं आहे भावांनो त्याच्यातून आपल्याला त्याच्यात 2 फोटो असणार आहे.
त्या 2 फोटोचा आपल्याला पहिल्या फोटोला शेक इफेक्ट आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी झाल्यानंतर भावांनो आपल्याला आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर भावांनो आपल्याला सिंपली मेन प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. सिंपली आपल्याला मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर भावांनो आपल्याला जो हा PNG दिलेली आहे त्या PNGला हवाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे भावांनो त्याच शेक प्रेसेटमध्ये. शेक प्रेसेटमध्ये आल्यानंतर याला फोटोला सिलेक्ट करून याची इफेक्ट आपल्याला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी झाल्यानंतर सिंपली भावांनो आपल्याला परत मेन प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर भावांनो आपल्याला सर्व SP भाऊचे आपल्याला सर्व फोटोंना इथून SP भाऊच्या सर्व फोटोंना हाला इफेक्ट अशा प्रकारे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे भावांनो. तर मी अशा प्रकारे हाला इफेक्ट इथून पेस्ट करून घेईल. तुम्हाला पण अशाच प्रकारे हाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तर एक आपला हावाला फोटोला इफेक्ट लावायचा राहिला असणार. तर एक भावांनो आता आपला लास्टवाला इफेक्ट इथून यावाला इफेक्टला इथून सिंपली कॉपी करून घ्यायचा आहे. इथून कॉपी झाल्यानंतर भावांनो जो हा एडिटर नावाची जी PNG आहे भावांनो ही वाली एडिटर नावाची PNG यावाला एडिटर नावाच्या PNGला एक हावाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. जो आपण सर्वात आधी हावाला जो इथून यावाल्या जो PNGला आपण इफेक्ट लावला होता तो इफेक्ट आपल्याला त्याच एडिटर नावाच्या PNGला लावून द्यायचा. त्याच्यानंतर आपला स्टेटस पूर्णपणे बनवून होऊन जाईल रेडी. जर तुम्हाला हावाला व्हिडिओ आवडला असेल भावांनो तर नक्कीच लाईक करा यावाला व्हिडिओला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट. उद्या सकाळच्या व्हिडिओसाठी नक्कीच तयार राहा.